छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही बोलतो आहे. शिवप्रेमाने ओतपोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, शिवप्रेमाने ओतपोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा शिव सोहळा, आजचा शिव सोहळा. आजच्या शिव सोहळ्याच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर व शिवप्रेमी माझ्या सर्व मित्रांनो, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होता आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होता आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणाने मिटला अंधार, उजाडली शिव दिनाची पहाट, प्रत्येकाच्या हृदयात निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. शिवाजी महाराजांना वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र गोर गरिबांचे छत्र, आई जिजाऊंचे पुत्र गोर गरिबांचे छत्र, आई जिजाऊंचे पुत्र गोर गरिबांचे छत्र, सूर्य पराक्रमीचे महानेहरू, साहसी मूर्ती, कुशाल साक्षात महान योद्धे, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, राजाधिराज महाराज, श्रीमंत श्रीमान योग श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलो आहोत. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली नसती तर इतिहास वेगळा राहिला असता आणि वर्तमान भयानक राहिले असते. आज ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत, कोण होते ते? छत्रपती शिवाजी महाराज. छत्र बनले रयतेचे, त्रस्त शत्रूला केले पराक्रमी ते शूरवीर, ती मिराज ज्यांनी शिरले, शिस्तप्रिय ते भारी, वाणीत मधुरता असलेले, जिजाऊचे ते पुत्र, मराठी मनामनात ज्यांचे अधिराज, हार कधी न मानणारे, राजे ते साऱ्या महाराष्ट्राचे, जनतेचे ते राजे, छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी राजे. मित्रांनो, आदिलशाही निजामशाही यांच्या जुलमी अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होती. यावेळी दिनांक 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होत. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे तर आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते. जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवरायांना चांगले संस्कार दिले होते. स्वराज्य म्हणजे काय, स्वराज्यासाठी लढायचे काय, स्वराज्य निर्माण कसे करायचे ते त्यांना सांगितले होते. स्वराज्याच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली आणि तोरणा जिंकून शिवरायांनी स्वराज्य